नमस्कार, तरुण भारत न्यूजच्या रत्नागिरी जिल्हा बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कोरोनाचा संसर्ग कमी होऊ लागल्याने आता सर्व शासकीय सभा नियम पाळून सभागृहामध्ये घेण्याच्या सूचना शासनाने केल्या आहेत. तसे परिपत्रक सोमवारी जारी करण्यात आले आहे. मार्च महिन्यापासून सर्वत्र कोरोनाचे संकट आले, त्यामुळे शासनाने अनेक महिने लॉकडाऊन ठेवले होते. आता हे संकट पूर्णपणे गेले नसले तरी त्याचा जोर कमी झाला आहे, त्यामुळे बरेच नियम शिथिल करण्यात आले आहेत. मात्र शासकीय सभा व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून घेण्याची अट आजही कायम होती, त्यामुळे चिपळूणचा विचार करता येथील महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी अधिवेशन चालते, इतर ठिकाणी सभा होतात, मग येथेच का नाही असा प्रश्न उपस्थित करत मागील महिन्यातील एका सभेला जाणे टाळल्याने ती रद्द करण्याची वेळ आली होती. तर काही दिवसापूर्वी झालेल्या सभेवेळी तांत्रिक अडचणी येत असल्याचे कारण देत ती सभा तहकूब करायला लावत यापुढे सभागृहातच सभा घ्या, कोणत्याही कायदेशीर बाबी उद्भवल्यास आम्ही जबाबदार राहू असा ठराव करत त्यावर 21 नगरसेवकांनी सह्या केल्या आहेत. त्यामुळे ही तहकूब सभा 24 डिसेंबर रोजी सभागृहात होणार आहे. रत्नागिरी तालुक्यातील वरवडे खारवीवाडा या ठिकाणी 21 डिसेंबर 2020 रोजी स्वतःच्या राहत्या घरात नायलॉनच्या दोरीने गळफास घेऊन 22 वर्षीय युवकाने आपले जीवन संपविले. याबाबत गणपतीपुळे पोलीस स्थानकातून मिळालेल्या माहितीनुसार वरवडे खारवीवाडा येथे राहणाऱ्या अमित शंकर पालशेतकर वय वर्ष 22 या युवकाने 21 डिसेंबर रोजी आई शमिता शंकर पालशेतकर या सकाळी कामावर गेल्यानंतर राहत्या घरी किचनमध्ये छताच्या वाशाला नायलॉनच्या दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. अमित हा गळफास घेतलेल्या स्थितीत आढळल्यानंतर त्याला गावातील स्थानिक ग्रामस्थांनी गळफास लावलेल्या स्थितीतून खाली उतरवत मालगुंड प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच गणपतीपुळे पोलीस स्थानकाच्या उपनिरीक्षक अस्मिता पाटील, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत लोहाळकर, गिरी गोसावी आणि सरगर यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. याबाबत गणपतीपुळे पोलीस स्थानकाच्या पोलीस उपनिरीक्षक अस्मिता पाटील व त्यांचे सहकारी अधिक तपास करीत आहेत. जयगड पोलीस स्थानकात या घटनेची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. कोकण मार्गावरून धावणाऱ्या मेंगळूर लोकमान्य टिळक टर्मिनस सुपरफास्ट फेस्टिवल स्पेशलच्या वेळापत्रकात बदल करण्याचा निर्णय दक्षिण रेल्वेने घेतला आहे. त्यानुसार कोकण मार्गावर नियमितपणे धावणारी ही स्पेशल 23 डिसेंबरपासून सुधारित वेळापत्रकानुसार धावणार आहे. ही गाडी मेंगळूर येथून दुपारी 2:25 सुटण्याऐवजी 2:20 सुटणार असल्याचे रेल्वे प्रशासनाने जाहीर केले आहे. कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, सातत्य निरंतर. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मे महिन्यातील रद्द केलेली उन्हाळी सुट्टी आता शासनाने जाहीर केली आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात मदतनीस तर दुसऱ्या टप्प्यात अंगणवाडी सेविका रजेवर जाणार आहेत. यामुळे या कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दरवर्षी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाकडून मे महिन्यात 15-15 दिवसांची उन्हाळी सुट्टी मिळते. मात्र यावर्षी कोरोनाचे संकट असल्याने ती रद्द करण्यात आली होती. त्यामुळे ही हक्काची सुट्टी मिळणार की नाही असा संभ्रम कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झाला होता. तर सुट्टी मिळवण्यासाठी कर्मचारी संघटना शासन स्तरावर प्रयत्न करीत होत्या. त्यानुसार आता त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून सुट्ट्या कशा घ्याव्यात याबाबत शासनाने पत्रक जारी केले आहे. खेड येथील नगर परिषदेच्या वतीने शहरातील शिवाजी चौक ते नगर परिषद कार्यालयापर्यंतच्या मार्गावर 22 ठिकाणी LED दिवे बसवण्यात आल्याने या मार्गाला झळाळी प्राप्त झाली आहे. येत्या काळात लवकरच संपूर्ण शहरात LED पथदीप बसवण्यात येणार असून याद्वारे शहर LED दिव्यांनी झगमगणार असल्याचे दिसून येणार आहे. शहरातील 2 ठिकाणी हायमास्ट पथदीप असून यामध्ये शिवाजी चौक येथे 200 वॅटचे 6 तर नगर परिषद कार्यालय येथे 8 LED दिव्यांचा समावेश आहे. तसेच शिवाजी चौक ते नगर परिषद कार्यालयापर्यंतच्या अंतरावर असलेल्या खांबांवर देखील 90 वॅटचे LED दिवे बसवण्यात आल्याने ST बस स्थानक, पोलीस स्थानक, वडफे कॉर्नर, खामतळे, जिजामाता उद्यान व 3 बत्ती नाका परिसर उजळून निघाले आहेत. महसूल विभागाच्या कामकाजात सुसूत्रता आणण्यासाठी राजापूर तालुक्यात 4 मंडळ व 22 तलाठी सदा कार्यालये नव्याने निर्माण करण्यात आली आहेत. जवळपास 1.5 वर्षापूर्वी या सदांची निर्मिती झालेली असताना अद्यापही या सदांवर मंडळ अधिकारी तसेच तलाठी पदांना मंजुरी मिळालेली नाही. अगोदरच तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांची पदे रिक्त असताना शासनाने नव्या सदा निर्माण केल्याने असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत आहे. राजापूर तालुक्यातील 51 ग्रामपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर लागणारे दाखले मिळवण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये उमेदवारांसह राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या फेऱ्या वाढल्या आहेत. त्यामुळे मंगळवारीही तहसील कार्यालयामध्ये तोबा गर्दी झाली होती.
तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय पदाधिकाऱ्यांची धावपळ सुरू झाली आहे. प्रत्येक गावामध्ये आरक्षण असल्याने आरक्षण असलेल्या जागेवरील उमेदवाराला जातीचे प्रमाणपत्र व जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. तालुक्यातील अनेक उमेदवारांकडे असे प्रमाणपत्र नसल्याने ते मिळवण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये ते फेऱ्या मारत आहेत. तर प्रतिज्ञापत्र, मतदार यादी, निवडणुकीची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी अनेक ग्रामस्थ तहसीलदार कार्यालयाशी संपर्क साधत आहेत, त्यामुळे तहसीलदार कार्यालयातील गर्दी वाढली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा तरुण भारत न्यूज चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी दररोज सकाळी वाचा दैनिक तरुण भारत. धन्यवाद. शुभरात्री.